शिवसेनेचे उमेदवार दिव्या सूर्याजी आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, कसा प्रतिसाद मिळतोय तुम्हाला आणि काय विश्वास व्यक्त करताय? नाही, उत्स्फूर्त असा मतदारांकडून प्रतिसाद मिळतो आहे. चांगल्या प्रकारे चांगल्या टक्केवारीमध्ये मतदान झालेलं आहे. प्रभाग क्रमांक 6मध्ये आतापर्यंत जवळपास 40%च्या बाहेर मतदान झालं आहे. पुढच्या सत्रातही ते चांगल्या प्रकारे होईल आणि त्यामुळे मतदारांच्या या प्रतिसादामुळे आणि आम्ही जो जितके दिवस प्रचार केला आहे त्याच्यामुळे आम्हाला पूर्णपणे मतदारांवर विश्वास आहे. ते नक्कीच आमच्यावर मतदारूपी आशीर्वाद देऊन आमचा विजय नक्की आहे. निश्चितच तुमचे पती निवडणुकीच्या रिंगणात आहे. काय विश्वास व्यक्त करता, कसा प्रतिसाद मिळतोय? नमस्कार, मी डॉक्टर निकिता सूर्याजी, दुर्गेश उर्फ देवा सूर्याजी यांची वाईफ. चांगला प्रतिसाद आहे. त्यांनी जे काम कार्य केलं आहे त्या विश्वासावर जे भाईंनी त्यांना आता हे दिलं आहे, संधी दिली आहे, त्या संधीचं या लोक जे आहे या निवडणुकीत त्याला पोचपावती या मतांच्या रूपाने देतील याचा विश्वास आहे. निश्चितच हे होते शिवसेनेचे उमेदवार दिव्या सूर्याजी यांनी आपला विजयाचा विश्वास या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. लोक आपल्याला निश्चितच प्रेम देतील, मतरूपी देतील असा पद्धतीचा विश्वास जो आहे तो ते या ठिकाणी त्यांनी व्यक्त केलेला पाहायला मिळतो. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलसह विनायक गवस, कोकण सात लाईव्ह, सावंतवाडी.